श्री गुरु चरण प्रतापे पुण्य पापे जळाली त्रिभुवन समतीर्थे ज्ञान गंगे मिळाली शुभाशुभ पाहता भावना राम झाली निशिदिनी सद्गुरु कृपे उन्मनी झोप आली सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी निरंकारी राज्य माता गुरु बचन अवतार की जय। संत जन हो प्रेमाने बोला निरंकारी राजमाता जी अपने प्रवचनातून म्हणायच्या कि उस दिन हमारी सारी परेशानी खत्म हो जाएगी जिस दिन हमारा मन ये विचार करेगा कि जो भी कुछ मेरे जीवन में होता है वो सद्गुरु की मर्जी से होता है। प्रेमा ने बोला राजमाता जी म्हणायच्या त्या दिवशी माझं सगळं दुःख कष्ट संपून जाईल संकट संपून जाईल की ज्या दिवशी माझं मन हे मानायला लागेल की माझ्या जीवनामध्ये जेही काही घडलं किंवा घडतं आहे ते सद्गुरूंच्या मर्जीनुसार घडतं आहे। प्रेमाने बोला आपण सर्वजण नशीबवाले आहोत तकदीरवाले आहोत भाग्यवंत आहोत आपल्या जीवनामध्ये आज पूर्ण सद्गुरू आले आणि हे अनमोल असं असणारं ब्रह्मज्ञान की जे सर्वांच्या वाट्याला नाही चमन में फूल भी हर एक को नहीं मिलते चमन में फूल भी हर एक को नहीं मिलते बहारे आती है लेकिन किसी किसी के लिए हे ब्रह्मज्ञान सर्वांच्या नशिबात नाही ज्यांच्यावरती सद्गुरूंची कृपादृष्टी होते त्यांच्यावरती संतानु या ब्रह्मज्ञानाची कृपा केली जाते। आणि म्हणून संतानु जगद्गुरु तुकोबारायांनी एका अभंगामध्ये म्हटलेले की ब्रह्मज्ञान नोहे लेकुराच्या गोष्टी पोटी व्हावा पुढे अनुताप दगडाहुनी जीव करावा कठीण अंतरीचा शीन जाईल तेव्हा मेल्या मनुष्याची मनी न धरी आस राहे तो उदास संसारा माझी तुका म्हणे आहे ते करारचे काम आणि मग आहे रामजवळचे। तर ब्रह्मज्ञान घेतेवेळी आम्ही सुद्धा करार करतो सद्गुरूंशी पाच प्रण आजपासून मी मानेन जीवनामध्ये त्या पाच प्रणावरती जीवन जगण्याचा प्रयत्न करीन असं वचन आपण सद्गुरूला दिल्यानंतर हा करार केल्यानंतर सद्गुरूंनी आपल्यासमोर ज्ञान खोललेलं आहे। करार अतिशय महत्त्वाचा आहे आणि करारावरती आपण ठाम असणं गरजेचं आहे। पहिला प्रण अतिशय महत्त्वाचा आहे तन म्हणजे हे शरीर मन म्हणजे इच्छाशक्ती बुद्धिमत्ता आणि धन म्हणजे संपूर्ण इस्टेट माया या तिन्ही गोष्टी मला परमात्म्याने वापरण्यासाठी दिलेले आहेत। मनात आणलं तर तो कुठल्याही क्षणी काढून घेऊ शकतो त्यामुळे याचा गर्व अभिमान करायचा नाही। पहिला प्रण दिलेला आहे। जगद्गुरु तुकोबारायांनी एका अभंगाच्या माध्यमातून सुद्धा म्हटलेलं आहे तन मन धन दिले पंढरीराया आता सांगावया उरले नाही तन दिलं माझ्या पंढरीनाथाने दिलं मन दिलं माझ्या पंढरीनाथाने दिलं आणि इस्टेटसुद्धा देणारा तोच आहे। आणि म्हणून संतानु खऱ्या अर्थानं पहिला प्रण अतिशय महत्त्वपूर्ण आहे। बरेच महात्मा भेटतात त्यांना विचारलं म्हटलं का हो अलीकडे सत्संगला तुम्ही दिसत नाही तर ते एकदम चौथ्या प्रणावरती येऊन घसरतात। प्रेमाने बोला ते म्हणतात काय करायचं व्याप जरा वाढलं आहे असं आहे तसं आहे शेतीत काम असतं दुकानात काम असतं पण जो पक्का गुरुसिख महात्मा आहे तो दुकान असू द्या शेती असू द्या अनेक काही कुठलं काम असू द्या सत्संगच्या वेळेमध्ये ते सगळं काम संतानु बंद करतो ते सगळं काम बाजूला सारतो आणि सत्संग भवनमध्ये येऊन बसतो तो पक्का गुरुसिख आहे संतानु। म्हणून खऱ्या अर्थाने संतजनानो दुसरा प्रण ही आम्हाला सांगितलं की कुणाची जात पात वर्ण आश्रम यांचा गर्व अभिमान करू नका। आम्ही जिथं जन्माला आलो तिथंच राहायचं आहे आपल्याला परंतु संतानो अखंड मानव मात्र एक संघ आहे यावरती आमचा विश्वास असणं गरजेचं आहे। तिसरा प्रण सुद्धा सांगितला किसी के खाने पिणे पेहनने पर नफरत नाही करणी
कुणाच्या खानपानविषयी, कुणाच्या राहणीमानाविषयी, कुणाच्या पेहराविषयी आपण नफरत करू नका. कारण एक बोट जेव्हा मी दुसऱ्याकडे करतो तेव्हा चार बोटं माझ्याकडे असतात, पण आपलं आपल्याकडे लक्ष नसतं. आपण नेहमीच बोट नाचवत राहतो. प्रेमाने बोला, हा असा तो तसा ती तशी, हे नेहमीच आपण संतानू चर्चेत घेतो. परंतु संतानू कुणाचीही निंदा नफरत करायची नाही असं सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. चौथा प्रण संतानू, मग घर प्रपंच सांभाळून आपल्याला या सत्संगाला संतानू जुळून राहायचं आहे. असं नाही की प्रपंच सोडा म्हणून सांगितलं, परंतु संतानू त्याच्यातली जी आसक्ती आहे, त्याच्यातलं जे प्रेम आहे, ते काढून फक्त इकडं लावायचं आहे. आणि म्हणून संतानू पाचवा प्रणसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. जे अनमोल ब्रह्मज्ञान सद्गुरू दोन हाताच्या इशाऱ्याने आपल्याला दाखवतात, ते ब्रह्मज्ञान सद्गुरूंच्या आज्ञेशिवाय कुणापुढे खोलायला परवानगी नाही. तर या पाच प्रणांना जेव्हा आम्ही मानतो, जेव्हा हा करार संतानू आम्ही ठामपणे लक्षात ठेवतो, तेव्हा सद्गुरूची संतानू आमच्यावरती कृपा होत राहते. म्हणून खऱ्या अर्थानं सत्संग हा सर्व साधनांचा राजा आहे, सत्संग हा सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून संत तुलसीदासजींनीसुद्धा म्हटलं की एक घडी आदी से पुन्याद, तुलसी संगत साध की कटे कोट अपराध. म्हणून संतानं विश्वास असणं गरजेचं आहे. संतानू आज पूर्वी 30 वर्षापूर्वी खानापूरमध्ये जाधव माताजी म्हणून संतानू होत्या, गंगू माताजी होत्या, त्यांनी आम्हाला संतानू सत्संगाविषयी शिकवलं, सत्संगाची माहिती दिली. तर त्यावेळी संतानू त्या जाधव माताजींचा पावती पुस्तकावरती एवढा विश्वास होता. एकदा संतानू चिंचाळे म्हणून खरसुंडीजवळ त्यांचं माहेर होतं आणि तिथं भावाभावांमध्ये भांडणं लागली बैठकीत. बसल्या बैठकीतून संतानू त्या माताजी उठल्या आणि म्हटले, ही बैठक इथंच थांबूया आणि जे काय असेल ते उद्या आपण बोलू, उद्या याच वेळा एकत्र होऊया. मग तिथून उठून आल्या, दत्ता महाराजांच्या दुकानात आल्या आणि त्या ठिकाणी संतानू 100 रुपयाची पावती फाडली आणि म्हणले, गुरुला अरदास करा की हे सगळे भाऊभाव एक संघ व्हावेत, सगळ्यांचं एकमत व्हावं आणि ही भांडणं वगैरे सगळी मिटून जावीत आणि गुण्यागोविंदानं त्यांच्यामधला जो वाटणीचा प्रश्न आहे तो सॉल्व्ह व्हावा. विश्वास केवढा असेल संतानू बघा. ती रिसीट बनवली, अरदास दासच्या समोर केली होती आणि जेव्हा उद्या संतानू ती बैठक झाली तेव्हा कुणीच कुणाला काही बोलत नव्हतं, सगळे शांत होती आणि माताजीं जे सांगितलं ते त्या सर्वांनी मान्य केलं. सांगण्याचा भावार्थ काय? तर विश्वास, विश्वासाचं नावच आहे गुरुभक्ती. आणि मग आपल्या सद्गुरूंच्यावरती आपला अखंड विश्वास असणं गरजेचं आहे संतानू. विश्वासच आपल्याला संतानू आपल्या भक्तीमध्ये संतानू खऱ्या अर्थानं आपल्याला सार्थक जे आहे ते प्राप्त करून देणार आहे. आणि मग सद्गुरूंच्यावरती असणारा दृढ विश्वास. माताजी संतानू आजही म्हणतायत, बाबाजी म्हणायचे, एक को जानो, एक को मानो और एक हो जाओ. अज्ञानी अवस्थेमध्ये आपण अनेको देवी देवतांची भक्ती करतो, अनेक ठिकाणी संतानू देवाला पाहतो, परंतु अनेकाकडून एकाकडे सद्गुरू आपल्याला आणतात. आणि जो मुख्य परमात्मा आहे, ज्यानं ब्रह्मदेव विष्णुदेव शंकरदेव, ज्यानं संतानू चंद्र सूर्य तारे धरती अग्निपाणी जीव हवा आकाश आणि अनंत कोटी ब्रह्मांड ज्यांनी निर्माण केली, असा हा मुख्य परमात्मा निर्गुण निराकार, त्याच्याशी आपली ओळख ब्रह्मज्ञानाने करून देतात. आणि मग संतसुद्धा म्हणतात की ओळखिला हरी धन्य तो संसारी आणि मोक्ष त्याची घरी सिद्धीसहित. या हरीला जाणल्यानंतर संतानू खऱ्या अर्थाने आपली भक्ती सुरू होते. आणि म्हणून आज ज्या ज्या परिवारामध्ये निरंकारी मिशनचं ज्ञान आहे तिथं तिथं संतानू सौभाग्य आहे, तिथं तिथं सुख आहे. आणि म्हणून आज तरुण मुलं मुलीसुद्धा संतानू इच्छा व्यक्त करतात की मला निरंकारी मिशनमध्ये ब्रह्मज्ञानावरती दृढ असणारी मुलगी मला माझ्या संसारासाठी मिळावी. कारण संतानू आज जेवढेही परिवार संतानू आपण पाहतो त्या परिवारामध्ये संतानू आज जिथं जिथं ज्ञान नांदत आहे त्या त्या ठिकाणी स्वर्गाचं सुख आहे संतानू. रोज सकाळी संतानू उठल्या उठल्या संपूर्ण परिवार एकमेकाच्या चरणावरती दर्शन घेतो, एकमेकाच्या चरणावरती नतमस्तक होतो. ज्या घरामध्ये ब्रह्मज्ञान आहे त्या ठिकाणी संतानू शांती आहे. दाससुद्धा संतानू 26-27 वर्षे झाली लग्न झाल्यानंतर संतानू प्रचारक महात्मा रमाकांत राणेजी घरी आले होते मुंबईहून आणि त्यांनी सांगितलं संतानू म्हणे, संसाराचा धंदा करत असताना वाद लागणार, भांडणं लागणार, भांड्याला भांडं लागणार, पण तुम्ही एक सूत्र मात्र लक्षात ठेवा,
चूक असो किंवा नसो, समोरच्याला जेव्हा प्रचंड राग येतो आहे तेव्हा आपण पाणी व्हायचं, समोरचा जेव्हा अग्नी होतो आहे तेव्हा आपण पाणी व्हायचं. चूक भले माझी असो, चूक भले त्यांची असो, ते पाहायचं नाही, पण समोरचा अग्नी झाला आहे ना, मी पाणी व्हायचं आहे. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही समोरचा अग्नी झाल्यानंतर तुम्ही पाणी व्हायचं आहे. त्यामुळे संतांनो 25-26 वर्षामध्ये संसार प्रपंच करत असताना आमच्या दोघांमध्ये काही वाद भांडणं झाली नाहीत असं म्हणता येत नाही. परंतु संतांनो समोरचा जेव्हा अग्नी होतो ना, तेव्हा कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपण शांत राहणं. आपण जर शांत राहिलो तर 10 मिनटामध्ये तो अग्नी शांत होतो आणि मग संतांनो आपण हितगुज करू शकतो. आनंदी आनंद आहे संतांनो, जीवनामध्ये सुख आहे. रोज सकाळी उठल्या उठल्या एकमेकाचं दर्शन होतं, मंगलाचरण सकाळी उठल्या उठल्या वाचलं जातं, संध्याकाळी झोपण्यापूर्वी धुनी म्हटली जाते, पुन्हा संध्याकाळी झोपण्यापूर्वी 2 मिनटं स्मरण, तुही निरंकार मैतरी शरण हा मैनू बक्षलो, तुही निरंकार मैतरी शरण हा मैनू बक्षलो. दिवसाची सुरुवात झाली, डोळ्याची पापणी उघडली, समोर हा निराकार परमात्मा दिसतो आहे. पण तो बघितला तर, त्याचं दर्शन घेतलं तर, नाही तर डोळ्याची पापणी सकाळी उघडली आणि जर निराकार नाही बघितला तर समोरची भिंतच दिसते. आणि मग संतांनो तो बघितला पाहिजे. रोज सकाळी डोळ्याची पापणी ज्या क्षणाला उघडते त्या क्षणाला याच्यापुढं नतमस्तक व्हा, याच्यापुढं झुका, कारण याने आपल्याला झोपेतून उठवले म्हणून आपण जागं झालो. डोळे उघडतात त्याच्या सत्तेनं उघडतात. एखाद्याचा नाहीच डोळा उघडला तर माणसं म्हणतात आता ह्यातला राम निघून गेलेला आहे, आता उचला म्हणतात. राम नाम सत्य आहे. म्हणून खऱ्या अर्थानं संतांनो सगळं काही जे होतंय जातंय परमात्म्याच्या मर्जीनं होते संतांनो. म्हणून आपण मनामध्ये कुठल्याही प्रकारचा खेद न बाळगता निरंतर संतांनो आनंदामध्ये जीवन जगायचं आहे. जनक राजा होता संतांनो, आणि जनक राजाला संतांनो एकदा रत्नजळीत पलंगावरती झोपलेलं आहे. सगळे नोकर चाकर आहेत, राजे राजवाडे सगळीकडं संपूर्ण राज्यात नांदतायत. आणि त्या जनक राजांना संतांनो रात्री स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये जनक राजा भिकारी झाला. अंगावरती वस्त्र फाटके आहेत आणि तो कटोरा घेऊन संपूर्ण गावातून भीक मागतोय. जीवाच्या आकांतानं भूक लागलेली आहे, त्याला कोणीही भीक देत नाही. सांगण्याचा भावार्थ काय, झोपलाय तो रत्नजळीत पलंगावरती, नोकर चाकर आहेत, राजे राजवाडे आहेत, सगळं काय आहे, पण स्वप्न पडलं. आणि म्हणून माऊलींनी सुद्धा उभी दिली, जे स्वप्ना माझी देखी जे ते स्वप्नाचे साच आपजे, मग चेवणी या पाहिजे तो काहीच नाही. तैसी तू जाण माया, तू भ्रमत वाहा शिवाया, शस्त्रे हानित लिया छाया. तर संतांनो स्वप्नामध्ये संतांनो आपण पाहतो, स्वप्न पडलं की ते आपल्याला खरंच वाटतं संतांनो. कुठंपर्यंत स्वप्न चालू आहे तोपर्यंत. एक जण धावत धावत आला आणि म्हटलं महाराज हे घ्या पेढे. म्हटलं कशाचे, लग्न ठरलं. म्हटलं कुठं, स्वप्नात. रात्री मला स्वप्न पडलं होतं, माझं लग्न ठरलंय. त्याला तो पेढा परत परत दिला. म्हटलं स्वप्नातले पेढे स्वप्नात वाटायला बरे वाटतात, इथं वाटून चालणार नाही. तसं संतांनो जेव्हा तो स्वप्नातून जनक राजा जागा होतो, बघतो तर संतांनो खाली रत्नजडीक पलंगावरती झोपलेला आहे, महालामध्ये झोपलेला आहे. त्यांना प्रचंड दुःख झालं. काही काळ का होईना, परंतु जेव्हा ते स्वप्न पडलं मला तेव्हा मी नाराज झालो, तेव्हा मी दुःखी झालो, तेव्हा मी हातात कटोरं घेऊन याच राज्यातून भीक मागतो. पण स्वप्नातून जागा झाल्यानंतर ती अवस्था नाही संतांनो राहिली. मग लक्षात आलं की मी रत्नजळीत पलंगावरती झोपलो, मी राजा आहे. संतांनो बैचेन झाला दुसऱ्या दिवशी आणि राजदरबार भरवला. आणि राजदरबारामध्ये प्रश्न मांडला की रात्री मला असं असं स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये मी भिकारी झालो, मग ते स्वप्नातलं खरं का, आत्ता मी या ठिकाणी या राज्याचा राजा आहे, सिंहासनावरती बसलो आहे, हे सगळं ऐश्वर भोगतो आहे, ते रात्री स्वप्नातलं खरं होतं का हे खरं होतं. बरीच चर्चा झाली, बराच ओहापोह झाला, परंतु योग्य उत्तर देता आलं नाही संतांनो. त्यावेळी 8 ठिकाणी ज्याचं शरीर वाकडं आहे असा अष्टावक्र मुनी संतांनो त्या ठिकाणी त्या दरबारामध्ये बोलवण्यात आला. आणि त्यांनी सांगितलं की या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकतो. तेव्हा सगळे हसले संतांनो. वास्तविक पाहता हसणं खूप सोपं, हसायला अक्कल लागत नाही, परंतु हसावं कोणावरती हे ज्याला कळतं तो खरा संतांनो महात्मा. अष्टावक्र
मुनींचं शरीर संतानो 8 ठिकाणी वाकडं होतं, सगळा दरबार हसला, परंतु संतानो खरं ज्ञान त्यांच्याजवळच होतं. त्यांनी सांगितलं की राजेसाहेब म्हटले स्वप्नामधलंही खोटं आहे, 100% खोटं आहे स्वप्नामधलं, आणि हे आत्ता जे तुम्ही सिंहासनावरती बसलाय हे तरी 101% खोटं आहे, म्हणजे तेही खोटं आहे आणि हेही खोटं आहे. मग ते म्हटलं खरं काय, या जगामध्ये खरं काय? तर त्यावेळी त्या ठिकाणी संतानो अष्टावक्रांनी राजा जनकांना ब्रह्मज्ञान दिलेलं आहे आणि निराकाराची ओळख करून दिलेली आहे, आणि हा इशारा दाखवल्यानंतर म्हटलेला आहे की या जगात जर काही सत्य असेल तर फक्त एक हा निराकार परमात्मा सत्य आहे, बाकीचं आकारामध्ये दिसणारं सगळं जग हे खोटं आहे, हे नाशिवंत आहे. आणि मग संतानो खरा काय आहे? तर परमात्मा खरा आहे, तो कालही होता, तो आजही आहे, तो उद्याही असणार आहे. आपला भरोसा देता येत नाही, आपण काल होतो आज होतो उद्याचा भरोसा नाही, परंतु निराकार परमात्म्याचं तसं नाही. काहीच नव्हते जे जेव्हा कोठे काहीच नव्हते तेव्हा संतानो हे परब्रह्म होते. आणि म्हणून म्हटलेलं आहे की ईश्वर सर्वभूतानाम रिद्धिर्षेजून तिष्ठती, ब्राह्मण सर्वभूतानी यंत्राहार उडाने माया, योग मायेने यंत्र चालवल्याप्रमाणे हा परमात्मा सर्वांच्या घटामध्ये अंतरंगामध्ये बसलेला आहे आणि सर्वांची जड शरीर हाच परमात्मा चालवतो आहे. आणि म्हणून वेदांताने महावाक्य दिलं, एको सत्य द्वितीय नास्ती, ब्रह्म सत्यम जगत मिथ्या. जगामध्ये सत्य जर काय असेल तर एक परब्रह्म सत्य आहे, बाकीचा सगळा संसार हा संतानो खोटा आहे, की ज्याला आपण खरं समजून बसलो आहे. परंतु संतानो खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. संपूर्ण विश्वातील सकळ मानव मात्र ही संतानो परमात्म्याची लेकुरे आहेत, परमात्म्याचीच घरं आहेत. म्हणून संपूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथाचं सार माऊलीने एका ओळीत लिहिलं, जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, आणि हाची भक्तियोग निश्चित जाण माझा. समर्थ रामदासजींनी सांगितले, या भूवरी फिरती जितुकी शरीरे तितुकी भगवंताची मंदिरे. तर जगद्गुरु तुकोबारांनी अभंग लिहिला की देह देवाचे मंदिर आत आत्मा परमेश्वर, जशी उसामध्ये हो साखर तसा देही परमेश्वर, जसे दुधामध्ये हो लोणी तैसा देही चक्रपाणी, देव देहात देहात काहो जाता देवळात, तुका म्हणे मूढ जना आणि देही देव का पाहना. देहाची पंढरी आत्मा पांडुरंग, देहाची पंढरी आत्मा पांडुरंग, करी तसे संग अहर्निशी मन पुंडलिक धरा आवरून, तेने होय सोयरा आत्माराम, तुका म्हणे ऐसी पंढरी उमगा, तुका म्हणे ऐसी पंढरी उमगा, नाहीतरी शिमगा अखंडित. अशी जर पंढरी आपल्या जीवनामध्ये आली नाही तर नुसता शिमगा आपल्या जीवनामध्ये. व संत पोट तिरकीनं सांगतात की बाबानो आज या ठिकाणी 17 तारखेला ब्रह्मज्ञानाचा कार्यक्रम होणार आहे कवटेमंकाच्या सत्संग भवनला, तेव्हा तुम्ही पोहोचा. संतानो प्रचार केलेला आहे आम्ही 1-2 आठवडे, आणि नवीन संत महात्म्यानं जागृत करून या ठिकाणी संतानो आज बोलवलेलं आहे. कशासाठी? तर संतानो आपला स्वतःचा उद्धार झालेलाच आहे, परंतु संतानो कुळे उद्धारावे अनेकांची म्हटलेलं आहे. ज्ञानावरती जेव्हा आपण एक महात्मा नवीन संतानो आरूढ करतो, त्या महात्म्याला जेव्हा ब्रह्मज्ञान समजतं आणि तो जेव्हा सत्संग सेवा नामस्मरणाशी जुडून राहतो, तेव्हा त्याचे सगळे आशीर्वाद आपल्याला संतानो लागतात. आणि म्हणून दिव्यानं दिवा पेटवायचा आहे, ज्योत असे ज्योत जलाते चलो और प्रेम की ज्ञान की गंगा बहाते चलो. एक विजलेला दिवा शेजारच्या एकाही विजलेल्या दिव्याला पेटवू शकत नाही, प्रज्वलित करू शकत नाही, पण एक प्रज्वलित असणारा दिवा हजारो विजलेल्या दिव्यांना प्रज्वलित करू शकतो. म्हणून संतानो हा प्रचार आणि प्रसार संतानो वाढत चाललेला आहे. वर्ष संतानो संपत आलं, रेडिओला गाणं लागतं कधी कधी, वर्ष चालली चालली कुणा साठी ना थांबती. तर संतानो वर्ष 2023 संपत आला 17 तारीख, आणि येणाऱ्या 2024 साली संतानो 27 जानेवारी 2024 आणि 28 जानेवारी 2024 महाराष्ट्राचा संत समागम सोहळा यावर्षी सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराजांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नागपूर या ठिकाणी होतो आहे, आणि त्या ठिकाणी संतजनांना आपल्या सर्वांना जायचं आहे, त्या ठिकाणी पोचायचं आहे.
त्याचं समागम सेवेचं बुकसुद्धा या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक महिन्याला आपल्या घरी 4-5 संत महात्मा प्रसादीला बोलवणं शक्य होत नाही आपल्याला, परंतु त्या ठिकाणी लाखोचा परिवार प्रसादी करणार आहे 8 दिवस. आणि मग त्या महाकुंभामध्ये आपला संतानो जो काही सेवा असेल ती संतानो सुपूर्द करा, की जेणेकरून मी दिलेल्या सेवेतून 1-8 महापुरुषांची तरी त्या ठिकाणी प्रसादी व्हावी, अशी भरभरून सेवा करा. तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. कारण दासच्या घरी 19 वर्षापूर्वी केंद्रीय ज्ञान प्रचारक आनंतरावजी पवार ठाण्यावरून आले होते मुंबईवरून, आणि त्यांनी दासला विचारलं, म्हणले कीर्तन करतोस? तर म्हटलं हो. मग किती मानधन घेतोस? म्हटलं. आता गुरु घरी येऊन विचारतोय प्रेमाने बोला. म्हटलं तसं काय कुठं ठरवून जात नाही, जे देतील ते स्वीकारतोय. शाब्बास म्हटले. आपला गुरु आपला बाप श्रीमंत आहे म्हटले, कुणाला मागायचं नाही म्हटले. प्राण जाय पर वचन न जाय प्रेमाने बोला. कधी कुणाला मागायचं नाही म्हटले, आपला बाप श्रीमंत आहे म्हटले. मागायचं तर एका बापाकडेच मागायचं, बाकी कुणाकडे मागायचं नाही. तर त्या दिवसापासून संतानो आजपर्यंत माला माल सद्गुरूंनी केलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टीलचा एक डबा करून तुझ्या त्या तिजोरीत ठेव म्हटले. आणि जेवढं पण धन तुम्ही नवरा बायको दोघंजण कष्टाने कमवता त्यातलं 10% धन पहिलं बाजूला काढ आणि त्या डब्यामध्ये ठेव. आणि तो डबा समागम सेवा जेव्हा असते तेव्हा ती सेवा करून टाक. तुला कधी काय कमी पडणार नाही म्हटले. सुरुवातीला थोडंसं जड वाटेल म्हटले, पण पुन्हा अंगवळणी पडेल म्हटले. आणि खरोखरच तसं झालं. सुरुवातीला जरा मोठी रक्कम आली की जड वाटायचं, आता यातले एवढे कसे काढायचे. 50,000 रुपये जर आले परिवारामध्ये तर वाटायचं होतं यातले 5,000 कसे काढायचे. पण आता परिस्थिती अशी झाली की किती जरी मोठी रक्कम आली तर काही वाटत नाही. पहिला हात गुरुच्या डब्यात जातो आणि त्यामुळे संतानो सेवा होत राहते, सत्संग होत राहते, नामस्मरणी होत राहतं आणि गुरुच्या वचनाला मानल्यामुळं जीवनामध्ये आनंदी आनंद संतानो. स्थिती कशी जरी असली सुखामध्ये आनंद आहे आणि दुःखामध्ये आनंद आहे, तर ही स्थिती संतानो सद्गुरूंच्या ब्रह्मज्ञानामुळे प्राप्त होते. म्हणून आपल्याला 3 कर्म ब्रह्मज्ञान घेतल्यानंतर सांगितली. बाकीचं कर्मकांड देवासाठी काही करायची गरज नाही. गाडगे बाबा महाराष्ट्रभर फिरले, हातात झाडू घ्यायचे, संपूर्ण गाव दिवसभर झाडायचे आणि रात्री माणसांच्या मनातलं अज्ञान दूर करायचे. ते म्हणायचे मुलाबाळांना उच्च शिक्षण द्या, देवासाठी कर्मकांड करत बसू नका, कर्मकांडानं देव भेटत नाही. देव कुठं आहे? तर म्हणतात भुकेल्याला अन्न द्या, तहानेल्याला पाणी द्या आणि जो गरजू आहे त्याला मदत करा. त्या ठिकाणी तुमची पूर्णपणे सेवा देवापर्यंत पोहोचेल. म्हणून खरा देव संतानो सद्गुरू माताजी आज सांगतात की तुमच्या माझ्या सर्वांच्या घटामध्ये खरा देव बसलेला आहे. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. मग संपूर्ण विश्व संतानो एक संघ आहे आणि विश्वामध्ये सर्वांच्या घटामध्ये आपल्याला देव पाहायचे संतानो. रोज सकाळी उठल्या म्हणून तर जी निरंकारी परिवार आहेत तिथं स्वर्गाचं सुख का नांदतंय ते तिथे हे ब्रह्मज्ञान आहे. सकाळी उठल्या संतानो एकमेकाच्या चरणावरती डोकं ठेवलं जातं, दर्शन घेतलं जातं. वारकरी संप्रदायाने काही वेगळं सांगितलं नाही, पंढरीच्या लोकांनाही अभिमान आणि पाया पडती एकमेका होऊन या लहान. दासच्या वडिलांचं वय आज 98 वर्ष आहे, आईचं वय 90 वर्ष आहे. संतानो सुरुवातीला घरी वारकरी संप्रदायच होता, परंतु संतानो वयाची दासची 25 वर्ष अशी अज्ञानात वया गेली. अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य करायचो कॉलेज लेवलच्या वेळेला, त्यामुळं देव वगैरे काही मानत नव्हतो. निरंकारी मिशनमध्ये सुद्धा ब्रह्मज्ञान घ्यायला बसलो ते महाराजांना अडकवण्यासाठी आलो होतो. म्हटलं कसला देव दाखवतात बघूया, आणि महाराजांना आज अडकवायचं. पण मी स्वतः अडकलो. आज 26 वर्ष चालू आहे प्रेमाने बोला. तर सांगण्याचा भावार्थ काय की आज कीर्तन असेल सत्संग असेल जगाच्या बाजारामध्ये जिथं जिथं ड्युटी लागते त्या त्या ठिकाणी आज सांगतोय की देव म्हणजे काय. आणि देव जर पाहायची इच्छा असेल तर या माझ्या सद्गुरूंच्या चरणावरती शरण आणि चुकवा आपलं जन्माने मरण. आणि मग संतानो आज वर्तमान समयाला एकमेव संत निरंकारी मिशन असं आहे, एकमेव सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज असे आहेत की आज खुले प्रोग्राम होतात. दास मगापासून आपण पाहत असाल स्टेजवरती बसल्यापासून थोडंसं ऐकत थोडंसं झोपत होतो थोडंसं पिंगत होतो प्रेमाने बोला. कारण सांगतो, 4:15 खानापूरला आलो आहे. रात्री महात्मा दत्ता जगतापजींच्या उपस्थितीमध्ये टेंबुर्णीच्या जवळ आडेगावला कार्यक्रम होता आणि खानापूरहून गाडी करून आम्ही गेलो होतो. 4:15 खानापूरमध्ये आलो, 1.5 तास झोपलो तोपर्यंत संतानो सकाळची 7 गाडी होती. खानापूरहून कवठेमंकळा यायला गाडी नाही,
म्हणून तासगावला आलो. तासगावात महात्मा जगदाळेजींच्या घरी फ्रेश झालो, तिथून नाश्ता करून इकडं आलो, म्हणून स्टेजवरती जरा झोपलो. प्रेमाने बोला. सांगण्याचा भावार्थ काय तर नित्य नवा दिस जागृतीचा, निरंतर सेवा आहे, निरंतर ड्युटी आहे. आता मेंढपर्यंत असला संतांनो सुट्टी नसते, म्हणून संतांनो सांगण्याचा भावार्थ काय तर ही सद्गुरूंनी दिलेली सेवा आहे. आणि म्हणून आज वर्तमान समयाला निरंकारी मिशनमध्ये देव पाहता येतो, खरा देव जाणता येतो. म्हणून म्हटलेलं एक को जानो, एक को मानो और एक हो जाओ. अनेकाकडून एकाकडे यायचं आहे, सगुणाकडून निर्गुणाकडे यायचं आहे, प्रतिमेकडून प्रत्यक्षाकडे यायचं आहे, आकाराकडून निराकाराकडे यायचं आहे संतांनो, रूपाकडून अरूपाकडे जायचं आहे, व्ययाकडून अव्ययाकडे जायचं आहे. आणि म्हणून हे ब्रह्मज्ञान आज वर्तमान समयाला सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज जगाला देत आहेत. तर आजसुद्धा या ठिकाणी काही नवीन भाविक सज्जन असतील तर ज्ञान घ्या आणि आपल्या जन्माचं सार्थक करून घ्या. रोज सकाळी उठल्या उठल्या आईवडिलांचं दर्शन घ्या. तर मला सांगायचं आहे काय, घरात वारकरी संप्रदाय असूनसुद्धा 25-26 वर्ष मी कुणाच्या चरणावरती झुकलो नव्हतो, परंतु हे ब्रह्मज्ञान झालं मला खानापूर या ठिकाणी 15 ऑगस्ट 1997 5:45 गोव्याहून आलेले महात्मा बाळासाहेब परबजी यांनी ब्रह्मज्ञान दिलं. आणि त्यांनी सांगितले की खरा देव हा चालत्या बोलत्या माणसात आहे, त्यामुळे उद्यापासून उठल्यानंतर तुम्ही ज्या घरात राहता त्या घरातल्या सर्व चालत्या बोलत्यांचं दर्शन घ्या. म्हटल्यानंतर 16 ऑगस्टला सकाळी उठलो, घरातल्या सर्वांचं दर्शन घेतलं, अगदी लहान भावाचं सुद्धा. वडील मागून बघत होते, सांप्रदायिक होते, आणि वडिलांनी मला एक प्रश्न विचारला, म्हटलं तुझ्यासारखा निष्ठूर माणूस आज झुकला कसा? तेव्हा त्यांना सांगितलं, अण्णा काल गावामध्ये निरंकारी सत्संग आली होती आणि तिथं मी महाराजांना अडकवण्यासाठी निंदा करण्यासाठी म्हणून मी गेलो होतो, पण त्या ठिकाणी मला ब्रह्मज्ञान मिळाले की जे हरिपाठ, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, दासबोध, वेद, उपनिषदे, पुराण, कुराण सर्व धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे ते शुद्ध सात्विक मला ब्रह्मज्ञान मिळालेलं आहे. आणि माणसातला देव खरा आहे हे महाराजांनी सांगितलेलं आहे. सर्वाघटी राम देहादेही एक आणि सूर्यप्रकाशक सहस्रश्मी. म्हणून आजच नाही तर आता आयुष्यभर दर्शन घेणार आहे. म्हटल्यानंतर वडिलांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले, त्यांनी मला घट्ट मिठी मारली आणि मला म्हणतात चांगल्या मार्गाला लागलास. तेव्हापासून आस्था गायत निरंतर संतांनो हे दर्शन, सत्संग, सेवा, नामस्मरण आणि नित्य सद्गुरूंची वाणी कानामध्ये आहे संतांनो. आनंदी आनंद आहे जीवनामध्ये. त्यानंतर लग्न झालं, लग्नानंतर मिसेस लेक्चरर असून सुद्धा त्यांनाही ब्रह्मज्ञान झालं. आज मुलीलाही ब्रह्मज्ञान आहे, आनंदी आनंद आहे, स्वर्गाचं सुख घरात आहे. रोज सकाळी उठल्या उठल्या तू ही निरंकार मै तेरी शरण हा मैनू बक्षलो नामस्मरणाने सुरुवात होते. रोज रात्री झोपण्यापूर्वी एकमेकाचं दर्शन घेऊन पुन्हा नामस्मरण घेऊन झोपलं जातं आहे. रात्रही सुंदर आहे आणि दिवसही सुंदर आहे, नित्य नवा दिस जागृतीचा. तर हे सगळं घडलं कशामुळं, तर महात्मा जीवनामध्ये आले. कुणीतरी सांगितलं की या ठिकाणी ब्रह्मज्ञान मिळाल्यानंतर तुम्हाला सुख मिळेल, असे माझे वर्गमित्र वेदाचार्य दत्ता जगतापजी महाराज यांनी मला या सत्संगाशी जोडलं. आणि आज तागाय संतांनो निरंतर खुशी आहे, निरंतर सुख आहे, निरंतर ब्रह्मानंद आहे. या दातार दया करू, कृपा करू, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुद्धा हे सुख निरंतर संतांनो यावं. सर्वांनी समागमला या, नागपूरचा तो सोहळा पहा. सद्गुरूंचं सगुण रूपामध्ये दर्शन, निर्गुण निराकार रूपामध्ये परमात्मा तर आहेच आणि संपूर्ण सात संगत म्हणजे त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी परिते व्यर्थ. मग त्या ठिकाणी नामीची ओळख करून घ्या, नामाचाही संतानो उच्चार त्या ठिकाणी होतो आहे. तर या माझ्या सद्गुरूंच्या चरणावरती शरण आणि चुकू आपलं जन्माने मरण. प्रेमाने बोला.